उन्हाळ्याच्या सुट्टीओ सत्कर्मी लावसाठी आम्ही गेलो ठाण्याच्या सेंटर पार्कात. गेल्या गेल्या माझी चढवा चण्याच्या झाडावर चढली. चण्याचं झाड लपके असल्यामुळे ही घरंगटात खाली इली. मग धाकट्या चढवा कपियक अडकवून पैलाडी सोडलं. माय जो मैगो सबन पार्कात सायकल बसून दिवसभर घरटे घालत असता. बाबलो तर मैत्रिणीचे फोटो काढी होतो. बाबल्याच्या नादात मी कारंजे बघू विसरलोय. कारंजांग पाठ करून आम्ही नायगरा धबधबा बघू गेलो. वामनो हे धबधब्याखाली वाहून इलेले कुर्ले पकडा होतो. कुर्ले बघून आम्ही जापनीज गार्डनात रिगलो. हय साऊथ इंडियनची नात कॉलेज बुडवून जापनीज गार्डन फिरावती. जमिनी उंबाळे फुटलेले बघून आम्ही मुघलांवर जोरदार आक्रमण केलं. गेल्या गेल्या आम्ही मुघल साम्राज्याची रेखी केलं. आमचं आक्रमण एवढा जोरदार होता की सैनिक ढेर झाले. वादळामुळे परभणीच्या घराची कौला आणि कोणवाशे उडाले होते. परभणीका 51 रुपयाचा चेक देऊन मोठी मदत करून आम्ही पुलावर गेलो. पुलावरसून व्हाळाचं पाणी बघून आम्ही खाली इलो. मग विमलाबाई आणि शिमलाबाईंनी मिळून कळसुबाई सर केल्याने मी माझ्या बुद्धीचा बयान वापर केल्यामुळे माका वायस दम लागलो. गरमीमुळे